नमस्कार, सिम्हा किटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया संपूर्ण आठवड्याच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या। तर ह्या सर्व बातम्यांचा वेगवान आढावा पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा। त्याचबरोबर दररोज शेतीविषयक माहिती आणि नवनवीन तंत्रज्ञान याबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या सिम्हा किट यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। आणि मित्रांनो, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर सुरुवात करूया पीक कर्जाच्या बातमीपासून। पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर दाखल करावेत गुन्हे, असे म्हणतात गृहमंत्री अनिल देशमुख। तर शेतकऱ्यांना खरीप पेरणीच्या काळात पीक कर्जाची आवश्यकता असताना अनेक राष्ट्रीयकृत बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करीत असल्याच्या तक्रारी आहेत। ही बाब गंभीर असून ज्या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देणार नाहीत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे। त्यानंतर दुसरी बातमी आहे उज्ज्वला योजनेबद्दलची। उज्ज्वला योजनेत मोफत घरगुती गॅस योजनेमध्ये झालाय हा मोठा बदल। तर सविस्तरपणे जाणून घेऊयात। लॉकडाऊनच्या काळात पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या 3 मोफत घरगुती गॅस सिलेंडर योजनेत सरकारने मोठा बदल केला आहे। लॉकडाऊन दरम्यान घोषणा करण्यात आली होती की 1 एप्रिल ते 30 जून दरम्यान मोफत 3 गॅस सिलेंडर दिले जातील। आता लॉकडाऊनच्या काळात देशात अनेकांना आपला रोजगार गमवावा लागला, काम नसल्याने शेतकऱ्यांना आणि लोकांच्या हातात पैसा नसल्याचे दिसू लागले। तर नागरिकांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं आहे आणि यावर उपाय म्हणून सरकारने PM गरीब कल्याण योजना लागू केली। या अंतर्गत नागरिकांना मोफत धान्य आणि मोफत सिलेंडर देण्याची योजना आखली गेली। तर या अंतर्गत नागरिकांना 3 महिन्यासाठी मोफत सिलेंडर देण्याचे नियोजन करण्यात आले होते आणि यासाठी सरकारकडून निधी सुद्धा उपलब्ध करण्यात आला होता। तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये सरकारने बदल केला असून 3ऱ्या सिलेंडरचे पैसे हे ग्राहकांनाच द्यावे लागणार आहे, जे नक्कीच एक धक्कादायक बातमी ठरत आहे। तर याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट अवश्य करा। त्यानंतर चौथी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी आता सरकार करणार शेण खरेदी। होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे। तर सरकारी पातळीवर आता शेणाची खरेदी केली जाईल। या बातमीवर कदाचित अनेकांचा विश्वास बसणार नाही, परंतु हे खरे आहे। छत्तीसगड सरकारने हा निर्णय घेतला असून राज्यातील शेतकरी व पशुपालकांना याचा लाभ मिळणार आहे। छत्तीसगडच्या भूपेश बघेल सरकारने शेतकऱ्यांसाठी आणि पशुपालकांची स्थिती चांगली व्हावी, ग्रामीण अर्थव्यवस्था व्यवस्थित व्हावी यासाठी सरकारच्या वतीने पशुपालकांकडून शेण खरेदीचा निर्णय हा घेतला आहे। त्यानंतर मित्रांनो, त्यानंतरची पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे मक्याला भावांतर योजना लागू करा अशी मागणी करण्यात येत आहे। यंदा मका दरात मोठी घसरण झाली आहे आणि त्यातच कोरोनामुळे बाजार समित्या बंद राहिल्याने त्याचाही परिणाम दरांवर झाला आहे। त्याचा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे आणि सध्या मागील वर्षाच्या तुलनेत जवळपास 850 ते 900 रुपयांची तफावत असून 1250 ते 1300 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी सुरू आहे। अपेक्षित दर नसल्याने तफावत भरून काढण्यासाठी मका भावांतर योजना लागू करावी अशी मागणी सटाणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे। यानंतर शेवटची बातमी आहे पावसासंबंधीची। तर सातपुड्याच्या पायथ्याशी पावसाचा तडाखा, आजही वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता। तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी म्हणजेच मान्सूनने देश व्यापला असतानाच राज्यातही पावसाला सुरुवात झाली आहे। शनिवारी सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली। वऱ्हाडातील अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, तर सातारा जिल्ह्यामध्ये वादळी पावसाने नुकसान केले। पुणे, कोल्हापूर, नाशिक, नगर आणि धुळे, नंदुरबार, औरंगाबादसह मराठवाड्यातही हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली आहे। तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। यामध्ये जर आमच्याकडून कोणती बातमी राहिली असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता। त्याचबरोबर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर सिम्हा किट हे अत्यंत उपयुक्त असं डिव्हाइस तुम्हाला नक्कीच उपयोगाचं पडेल। तर या डिव्हाइसबद्दल अधिक माहितीसाठी आणि हे डिव्हाइस तुमच्या ट्रॅक्टरसाठी खरेदी करण्यासाठी आपलं डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका। तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।